तुला आता सारखे भल्ला भल्ला अरे शूटिंग शॉट हे फुडल्यान हे घे असे झाड तिकाड मध्ये शूटिंग ना पाहिजे होतो रे रावलं गाडी ते तोंडा होईल तोडा बस तोडावर पडली जा भिंत तशी पडता टोटल लॉस घरातले किती काढपाक आता उद्या केदार काढला रे मंगला जेव्हा पूल काढला काढला मरे झाले आता सगळे बोल आता होईलच आणि लाय ना मरे असा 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 अजून तरी हा असा अजून हा माहिती काढलं आता त्यावर कसायट आलंय त्यावर कसायट माका उडायचे तिथं काढून डेंजर घेणार आहे दिसायला बरं उद्या पडतात आणि वडिलांनी म्हणाकडे वापस झाली कावळ्याच्या धंदा तुम्ही खळवायचं आहे मला
राहुलो गार्डनचे मी एसके फोन मारता काय निघालो काय निघाल गेलो